सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. चोरीचा नायनाट करण्यासाठी आपण देव नागनाथाला साकडं घातलं असून येत्या जिल्हा परिषद ते विधानसभा निवडणुकीत सावंतवाडी मतदारसंघातील सर्व सत्तास्थानी शिवसेनेचं वर्चस्व राहणार असल्याचं वक्तव्य उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख शैलेश परब यांनी तेरवण मेढे इथं केलंय. त्यांनी पहिल्यांदा श्रीदेव नागनाथच्या महाशिवरात्र उत्सवाला भेट देत श्रीदेव नागनाथाचं दर्शन घेतलं. त्यानंतर युवा सेनेच्या वतीनं भाविकांसाठी उपलब्ध केलेल्या सरबत वाटप कक्षाला भेट दिली. यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. पाहुयात नेमकं काय म्हणाले शैलेश परब. सिंधुदुर्ग जिल्ह्यात ज्याप्रमाणे कुणकेश्वरची जत्रा होते तसंच दोडामार्ग तालुक्यामध्ये श्रीदेव नागनाथची ही महाशिवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होतो. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे जे विधानसभा मतदारसंघ प्रमुख आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे या ठिकाणी पदाधिकारी प्रमुख आहेत, ते या महाशिवरात्रानिमित्त खास भेट देण्यासाठी आलेले आहेत. या वर्षी अतिशय पांडवकालीन गाभारा जो आहे तो सर्व भक्तांना पाहायला मिळतो आणि कोरोनानंतर ही भव्य दिव्य अशा प्रकारची जत्रा होते. आपण थेट परब साहेबांशी संवाद साधूया. परब साहेब नमस्कार. आपण खास या जत्रोत्सवाला भेट दिलेली आहे. एक तालुक्याचं श्रद्धास्थान, जिल्ह्यातील आणि तिन्ही राज्यातील भाविकांचं हे श्रद्धास्थान आणि यावर्षी कोरोनानंतर प्रथमच भव्य दिव्य असा जत्रोत्सव होतोय. आपण श्रीदेव नागनाथचं दर्शन घेतलंय. काय साकडं घातलात नागनाथला आणि भाविकांसाठी काय मागण्या केल्या? नागनाथ देवाचं दर्शन घेण्यासाठी आज आम्ही सर्व इथे आलो आहे. मी तर प्रथमतःच या जत्रेसाठी येतो आहे. कुणकेश्वरची जशी जत्रा होते त्या मोठ्या प्रमाणातच ही जत्रा आज मी बघितली आहे. एक सुंदर असं आयोजन इथल्या समितीने केलेलं आहे. सुंदर असं दर्शन देखील आम्हाला झालेलं आहे आणि आज महाशिवरात्र आहे. महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर आज एक प्रसन्नता जी निर्माण होते. आज जे काय घडतं आहे राजकारणात ते तुम्ही आज बघितलं असेल की कशी चोरी केली जाते आहे आणि त्या चोरीचा नायनाट होण्यासाठी आज आम्ही इथे प्रार्थना केलेली आहे. आमचा पक्ष आणि आमचा उत्साह तुम्हाला समोर दिसतोय. शिवसेना आणि शिवसैनिक हे नातं कधीच तुटू शकत नाही. तुम्ही धनुष्यबाण न्या, नाव न्या. उद्धवजींनी कालच सांगितलं आहे की आमचं सगळं चोरी केलेलं आहात, पण हे चोरी केलेली गोष्ट किती दिवस टिकते प्रत्येकाला माहिती आहे. मी महादेवाच्या चरणी एकच प्रार्थना करीन की हे जे काय करतायत, हे जे काय दुष्टकृत्य करतायत, केंद्रीय यंत्रणेचा वापर करतायत, त्यांचं जे काय राजकीय अस्तित्व आहे हे थोड्या दिवसाचं आहे आणि ते लवकरात लवकर संपावं आणि शिवसेना ही पहिल्यासारखी जशी जोरात होती, जोशात होती तशीच पुढे जात राहो हीच शिवचरणी प्रार्थना करतो आणि माझे 2 शब्द संपत. नक्कीच साहेब, खरं तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला. शिवसेनेचं या मतदारसंघावर वर्चस्व होतं. मात्र विद्यमान आमदार जे आहेत शिवसेनेचे त्यांनी शिंदे गटात या ठिकाणी पदार्पण केलेलं आहे आणि आता एक नवी आपल्यावर जबाबदारी येऊन ठेपलेली आहे. बाबूराव दुरी या ठिकाणी संघर्ष करतायत, सावंतवाडीत रुपेश राऊळ संघर्ष करत आहेत आणि त्यांना एक आपण हक्काचं अशा प्रकारचं पाठबळ आणि नेतृत्व या ठिकाणी देत आहे. कालची जी संपूर्ण पक्ष आणि चिन्हाची आत्ताच आपण जी चर्चा केली त्याप्रमाणे हे बदललेलं गणित आणि पुन्हा एकदा आपल्या शिवसैनिकांना नवं उभारी देऊन नवं चिन्ह तळागाळात शिवसेनेचं पोचविणं हे सुद्धा आपल्यासमोर आव्हान असणार आहे. कसं हे आव्हान पेलाल, कसं काय नेमकं तुमच्या शिवसैनिकांना या ठिकाणी संदेश द्या? नाही, खरं तर आव्हान असं नाहीच आहे आमच्यासमोर, कारण आमच्याकडे तळागाळात गावागावात शिवसेना एवढ्या मजबूत रीतीने आहे की जे निशाणी आता जी निशाणी आहे ती निशाणी ऑलरेडी आमची पोचलेली आहे. धनुष्यबाण हे बाळासाहेबांचं निशाणी होतं आणि बाळासाहेबांनी ती पुजलेली निशाणी होती. या लोकांनी ती चोरी केली म्हणजे केंद्रीय यंत्रणेचा वापर करून त्यांनी ती पळवून दिली. तरी पण आम्हाला त्याचा फरक पडत नाही, कारण आम्हाला थोडासा अपेक्षित असा हा निर्णय होता
कारण शेवटी केंद्रीय यंत्रणा त्यांच्या ताब्यात असल्यामुळे निवडणूक आयोग काय करणार हे पहिल्यापासून आम्हाला माहिती होतं. आता विश्वास सर्वोच्च न्यायालयावर आहे. सर्वोच्च न्यायालय ही शिवसेनेच्या बाजूनेच योग्य तो निर्णय करेल असं मला वाटतं. आणि मला असं वाटत नाही की हे आव्हान वगैरे आहे. शिवसेना आहे तिकडेच आहे. सावंतवाडी विधानसभेत शिवसैनिक आणि शिवसेना ही मजबूतीने उभी आहे. कारण इथे 4 वेळा शिवसेनेचा आमदार आला. 4 वेळा शिवसेनेचा आमदार आला, पण दीपक भाई दुसऱ्या पक्षातनं येऊन देखील शिवसैनिकांनी त्यांच्यावर प्रेम केलं. पण त्या प्रेमाला ते जागले नाहीत. त्यांनी गद्दारी केली. त्यांनी मिंदे गटासोबत गेले. आजची जी परिस्थिती आहे की ते किती वेळा मतदारसंघात आले. करोना काळात ते होते कुठे? म्हणजे आज जी जत्रा होते आहे, मग 2 वर्ष ती जत्रा झाली, आज एवढी गर्दी आहे. पण करोना काळात दीपक भाई कुठेच दिसले नाही. तुम्हाला जर माहिती आहे, आमचे सगळे कार्यकर्ते म्हणजे बाबूराव धुरी तर पायाला भिंगरी लावून आज फिरतायत. पण त्यांनी असा कधीच विचार केला नाही. कारण ह्या सगळ्यांचा विश्वास उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आहे, बाळासाहेबांच्या शिवसेनेवर आहे, उद्धव साहेबांच्या शिवसेनेवर आहे. त्यामुळे आम्हाला काही फरक पडत नाही. आमची निशाणी कशी घरात पोचवायचं, आमचं नाव कसं घरात पोचवायचं यासाठी शिवसैनिक तयार आहेत, मजबूतीने तयार आहेत. आमची महिला आघाडी तयार आहेत. तिथे रुपेश राऊळ असोत, बाळू परब असो, इथे आमचे बाबूराव धुरी असोत, संजय गावच असोत, आमची पूर्ण टीम. आज तुम्ही बघाल तर त्यांच्यावर किती लोक आहेत आणि आमच्यावर किती लोक आहेत. हा एक फरक आहे. आज शिवसेना आहे तिथेच आहेत लोक. आज काल जो प्रकार घडला आहे त्यामुळे लोक आज दुखावली आहेत. लोकांना कळलं आहे की तुम्ही काय केलं आहे. त्याच्यामुळे ती सगळी नागरिक देखील आमच्यावर राहतील. आम्हाला पूर्ण विश्वास आहे. येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, येणारी विधानसभा, येणारी लोकसभा आणि पूर्ण महाराष्ट्रात एक भगवं वातावरण निर्माण होईल. शिवसेनेचे उद्धव साहेबांचा भगवा या विधानसभेवर आणि लोकसभेवर नक्कीच या महाराष्ट्रातून फडकेल असा मला विश्वास वाटतो. आणि या शिवसैनिकांच्या ताकदीवर मी बोलतोय, त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. दीपक भाई काही बोलत असले तरी त्यांना शिवसेना किती कळणार आहे. 7.5 वर्ष झाले. त्यांना विभाग प्रमुखांचं नाव विचारा, त्यांना माहीत नसेल. त्यांना आमच्या तालुका प्रमुखांचं नाव माहीत नसेल. कारण त्यांनी तो पक्ष असं कधी संघटना बघितलीच नव्हती. पण ते ज्या पद्धतीने आज बोलत आहेत त्या मागेच मी बोललो की एकनाथ शिंदेची वर्ल्डलीच सभा झाली, 2000 माणसं होती, 1 लाख खुर्च्या लावल्या. दीपक भाई बोलतात गर्दी होती. म्हणजे यांचा चष्मा देखील आता सुद्धा त्यांना बदलावं लागेल असं मला वाटतंय. तर याच्या पुढे देखील शिवसेना याच मजबूतीने याने उभी राहील. तुम्हाला येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये नागरिक शिवसेनेलाच निवडून देतील असा मला आत्मविश्वास वाटतो. नक्कीच लढवय्या नेता म्हणून ज्या दोडामार्गच्या नेत्याकडे पाहिलं तर बाबूराव धुरी सुद्धा परब साहेब यांच्या समेत आहेत. परब साहेबांची खंबीर साथ आता त्यांना मिळते. धुरी साहेब, आपल्या युवा सेनेने हा सरबत वाटपाचा आज कार्यक्रम राबविला आणि त्या ठिकाणी खास परब साहेब, आपण तालुका प्रमुख संजय घोसाल तुम्ही उपस्थित राहिलात, त्यांच्यावर कौतुकाची थाप मारलात आणि हा महाशिवरात्र उत्सव होतो त्याला सुद्धा एक सपोर्ट करताय. काय सांगाल दोडामार्ग तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने शिवसेनेचं जो एक बुलंद आवाज म्हणून आपण कायमच तळपत राहिला, या पुढची वाटचाल कशी असेल? श्री नागनाथ देवतेस या ठिकाणी वंदन करतो. सर्व भक्तगणांचं या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर गेली 10 वर्ष ह्या ठिकाणी शिवसेनेचे आमदार आहेत. पुढचा काळसुद्धा सावंतवाडी विधानसभेमध्ये हा शिवसेनेचाच असणार आहे. भावी आमदार म्हणून आम्ही शैलेजी परब यांच्याकडे बघत आहोत आणि खऱ्या अर्थानं ह्या मतदारसंघामध्ये परिवर्तन झालंच पाहिजे ह्या विचारामध्ये प्रत्येक मतदार आणि इथला नागरिक आहे. त्यामुळे फक्त लोक निवडणुकीची वाट बघत आहेत. येणारा आमदार हा फक्त शिवसेनेचाच असेल ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका बाळगण्याचं कारण नाही. नक्कीच आपण आत्ताच भावी आमदार म्हणून परब साहेबांचं नाव घेता. मी पुन्हा एकदा परब साहेबांकडे जातो. साहेब, एक जशा पद्धतीने आपण एक पुन्हा एकदा नवं चैतन्य आणि नवी उभारी इथे निर्माण केलेला आहात. पुढचा जो प्रवास आहे, येणारी विधानसभा निवडणूक आहे, ती कशी असेल आणि कशा पद्धतीने पुन्हा एकदा भगवा या ठिकाणी आपण फडकवाल? आम्ही सर्व या गावातील नागरिकांचं म्हणजे विधानसभेतील जेवढे नागरिक आहे त्या नागरिकांच्या जीवावरच हे सांगतो. कारण त्यांनी शिवसेना काय काम करते, बाबूराव धुरी काय काम करतात, संजय गावस काय काम करतात हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे त्यांच्या जीवावर आम्ही आता ही पुढची निवडणूक लढवत आहोत. त्यांच्या आशीर्वादानेच आम्ही ह्या निवडणुका सगळ्या आजपर्यंत जिंकत आलो, यापुढेही जिंकणार आहोत. त्यामुळे उमेदवार कोण असेल हा निर्णय उद्धवजी करतील. कारण आमच्याकडे ती पद्धत आहे. उद्धव साहेब जे सांगतील ते. पण पक्ष म्हणून पक्ष अडचणीत असताना जो धावणार नसेल तो शिवसैनिक कसला. त्याच्यामुळे मी ह्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे. ज्या ज्या गोष्टीची मदत यांना लागेल त्या गोष्टीसाठी आम्ही आणि प्रथमतः मी एक गोष्ट सांगतो, जे गद्दार आहेत त्यांना पाडण्यासाठी इथे मी उपस्थित आहे. खरं सांगायचं तर कुठे कोण विधानसभा लढवेल, कोण काय करेल काय नाही. ज्या पक्षाने यांना सगळं दिलं, 5 वर्ष मंत्रिपद दिलं, 10 वर्ष आमदारकी दिली, म्हणजे लोकांना डावलून आमच्या वैभव नाईकांसारखा डॅशिंग आमदार सोडून त्यांना उद्धवजींनी मंत्रिपद दिलं. कारण वैभव नाईकांनी कोणाला पाडलंय जगाला माहिती आहे.
तरी देखील आणि ते कॅपेबल असताना देखील दीपक बाईंना इथे मंत्रिपद दिलं आणि मंत्रिपद देऊन सुद्धा सगळं मिळून सुद्धा, कारण ज्या पक्षात होते तिथे त्यांचा कधी विचार केला गेला नाही, पण उद्धवजींनी त्यांना प्रथमतः येऊन पक्षात येऊन प्रथमतः मंत्रिपद दिलं. पण त्यांनी आज शेवटी जे करायचे ते केले, कारण दीपकबाई स्वतःचं राजकारण करत असतात हे आजपर्यंत दिसून आलेलं आहे. प्रत्येक वेळेस ते ज्यावेळेस पक्ष बदलतात तेव्हा काही ना काहीतरी कारणं मागे सोडून जातात आणि तशीच कारणं ते आता देत आहेत. त्यांना स्वतःचा स्वार्थ आहे, त्यांना त्यांच्यावर फिरणाऱ्या कार्यकर्त्यांचं, शिवसैनिकांचं, पक्षाचं काही पडलं नाही. काँग्रेस झाली, राष्ट्रवादी झाली, शिवसेना झाली, आता ते शिंदे गटात आहे, उद्या कदाचित ते BJPत देखील दिसतील. त्याच्यामुळे हा जो विभाग आहे या विभागावर शिवसेनेचा एकदम पक्का असं बांधिलकी आहे आणि ती बांधिलकी आम्ही जपणार आहोत. आणि यापुढे येणारी विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, इथे शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि मी हे सांगतोय, हे आमच्या सगळ्या ज्या पदाधिकारी यांच्या जीवावर सांगतोय, हे जे मेहनत करत आहेत, आज एवढं सगळं होऊन देखील हे एकनिष्ठ आहेत, याला निष्ठा म्हणतात. ही निष्ठा जी जपली आहे या लोकांनी, त्या जीवावर मी बोलतो, त्या जीवावरच उद्धवजी बोलतायत की शिवसैनिक कसा असतो हे यांना दाखवून द्यायची वेळ आलेली आहे. नक्कीच एकूणच जर परब साहेबांचं आपण संपूर्ण वक्तव्य पाहिलं तर गेले ते कावळे आणि जे हे दिसत आहेत ते मावळे, अशा प्रकारचं या ठिकाणी वक्तव्य. आणि पुन्हा एकदा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघावर अगदी ग्रामपंचायत ते जिल्हा परिषद आणि विधानसभा अगदी महाराष्ट्राची यावर भगवाच फडकेल अशा प्रकारचा आशावाद ते व्यक्त करतायत. स्वतः तर ते या ठिकाणी रिंगणात आहेतच, पण पक्षप्रमुख जो निर्णय देतील त्या निर्णयाला आणि गद्दारांना धडा शिकवण्यासाठी आपण ठामपणे या मतदारसंघात तळागाळात काम करणार अशा प्रकारचं आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने त्यांनी वक्तव्य केलं आहे. कोकण सात लाईव्हसाठी संदीप देसाई, तेरवणमेढे. कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट भेट द्या आमच्या वेबसाईटला. लॉग इन करा www.kokansatlive.com वर.